आचिर्णे गावची ग्रामदेवता श्री रासाई देवीचा जत्रोत्सव होतोय। सकाळी मंदिरातील धार्मिक विधी पूर्ण झाल्यानंतर कलशारोहण करण्यात आलं। याचा थेट ड्रोनच्या सहाय्याने चित्रीकरण करण्यात आलं। हे चित्रीकरण खास रासाई देवीच्या भक्तांसाठी।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.